कालपासनं जे आपले सेशन सुरू आहे, जो सामूहिक ध्यानाचा आनंद आपण सगळ्यांनी घेतला, जो सामूहिक ट्रीटमेंटचा आनंद आपण सगळ्यांनी घेतला, त्याचा अनुभव सुद्धा घेतलेला आहे. यामध्ये बऱ्याचशा ज्या ट्रीटमेंट्स, जे उपचार घेण्यात आले होते ते कदाचित काही लोकांना माहिती असतील, बऱ्याच जणांना त्याबद्दल माहिती नसेल, बरेच प्रश्न आपल्या डोक्यात असतील. तर या सगळ्यांचं समर्थन या शेवटच्या पुष्पामध्ये, म्हणजे या शेवटच्या सेशनमध्ये होणार आहे. तर त्याकरता आपल्यामध्ये उपस्थित, कालपासून जे उपस्थित आहे, पुण्यावरनं डॉक्टर अभिजित चव्हाण दादा, सॉरी परत गडबड, विश्वजित चव्हाण दादा जे आपल्यामध्ये उपस्थित आहेत, त्यांचं जे मार्गदर्शन आपल्याला कालपासूनच मिळत आहे आणि आज ते आपल्या सगळ्यांच्या प्रश्नांचं समर्थन करणार आहे. तर मी विश्वजित दादांना समाधान करणार आहे. तर मी विश्वजित दादांना विनंती करते की त्यांनी कृपया समोर यावं आणि सगळ्यांच्या प्रश्नांचं आज समाधान करावं. परत काही प्रश्न असतील तर तेही आपण विचारू शकता. सोबत बाकी ज्यांनी जे सेशन घेतलेले आहे उपचार विधीचे, तेही त्यांचे उत्तरं देतील. जय श्री माताजी. आजच्या या शेवटच्या सत्रामध्ये आपण प्रश्न उत्तरांचा कार्यक्रम घेत आहोत. सगळ्या प्रश्नांची थोडक्यात उत्तरं दिली जाणार आहे, मार्मिक एकदम, आणि तेवढंच तुम्ही घेऊन तेवढ्यावरच त्याचं समाधान झालं पाहिजे असं करा. तत्पूर्वी अजून एक सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, परमपूज्य श्री माताजींचे काही व्हिडिओ ऑडिओ आहेत प्रश्न उत्तरांचे, क्वेश्चन अँड आन्सर सेशन. तर ते पण लवकरच तुम्हाला त्याचं कंपायलेशन मिळेल. हे जरूर सगळ्या सहयोग्यांनी ऐकलं पाहिजे. छोट्या विषयांपासून मोठ्या विषयांपर्यंत जे जे नॉन सहयोगी साधकांनी वेळोवेळी प्रश्न विचारलेले होते त्याचं खूप सुंदर असं समाधान परमपूज्य श्री माताजींनी केलेलं आहे. त्यांच्याकडून जर हे आपण ऐकलं तर अजून आपल्याला तो कॉन्फिडन्स आणि ते परफेक्शन मिळून जाईल. प्रश्नांची उत्तरं सगळे इथे उपस्थित जे कोणी डॉक्टर्स आणि कालचे आणि आजचे स्पीकर्स या सगळ्यांकडे विभागलेले आहेत. प्रत्येक जण येऊन त्यांच्याकडे जे जे प्रश्न आहेत त्याची उत्तरं दिली जातील. आता मी सुरुवातीच्या 2-3 प्रश्नांनी सुरुवात करतो. ठीक आहे. 3 प्रश्न. डोळ्यातनं पाणी येणं, जांभई येणं, मग ते ध्यान करताना किंवा मीठ पाणी करताना, असे 3 प्रश्न आहेत. तिन्हीचं एकच उत्तर देऊन टाकतो. ठीक आहे. तर सर्वात पहिलं जांभई येणं आणि डोळ्यातनं पाणी येणं, हे कुठंतरी लेफ्ट साईडचं जुनं शिल्लक असलेलं, ठीक आहे ना, लेफ्ट सबकॉन्शियस मध्ये शिल्लक असलेलं आहे. आणि जेव्हा ध्यान सुरू होतं तेव्हा त्याचं रिलीज होणं सुरू होतं. तुम्ही अशी उदाहरणं पाहिलेत का की एक सहयोगी आले आणि शिवाय त्यांच्या समोर डोकं टेकलं आणि खूप रडले गळागळा, अपोपा त्यांना कळतंय निघतंय पाणी, त्यांना म्हणजे आश्चर्य वाटतंय. थोडक्यात असं हे क्लिअर होत असतं. पण जोर क्लिअर होत नाही तोवर ते येत राहणार. जसं काल मंत्र म्हणताना सुद्धा जांभई येत होती. एक जण म्हणत होते मंत्र म्हणायला लागलं की जांभई सुरू, असं बसलं की नाही येणार. ठीक आहे. तर अशा वेळी फक्त ध्यान करताना एक 5 मिनिटं डाव्या बाजूला मेणबत्ती ठेवायची, जी काल शिवाय त्यांनी दाखवलेलं प्रात्यक्षिक, थोड्या वेळ, आणि मग आपलं बंधन घेतलं, ध्यान चालू करायचं आणि ते कमी झालं की मग ती विझून टाकायची. असं थोडं करा. आणि नाकातलं तूप कापूर, ह्या 2 गोष्टी खूप चांगल्या पद्धतीने ही बाजू क्लिअर करतात. अर्थात डाव्या बाजूला महाकालींचा मंत्र देखील आपण घेऊ शकता. त्याच्यानंतर जो पुढचा प्रश्न इथं आला आहे,
स्किन ड्राय बद्दल विचारलेलं आहे, त्याच्यानंतर स्पॉन्डिलायटिस विषयी बोललेलं आहे आणि घोरण्याविषयी बोललेलं आहे. तर घोरणं जे आहे हे घोरणंही लेफ्ट साइडेड आहे. खूप आळस वाढला, जडत्व वाढलं तर, आणि जर खूप स्ट्रेस आला तर मेंदूला रक्तपुरवठा मिळत नाही आणि मग हे दोन नाक कमी पडतात ऑक्सिजन सप्लाय करायला, मग तोंड उघडलं जातं आणि सुरू होऊन जातं. तर त्यासाठी पहिलं आणि दुसरं महत्त्वाचं, जो हा श्वासपटल आहे डायफ्रॅम, आणि पोट खूप असेल आणि आळशी असेल आणि एक्सरसाइज नसेल तर ह्याचा बोजा देखील छातीवर येतो आणि घोरणं होतं. मग अशा वेळी स्टार्टिंगला पहिले लेफ्ट साईड क्लिअर करणं, श्वेताईने सांगितलेले जे व्यायाम आहेत ते, नाकातलं तूप कापूर, कालचा जो तूप कापराचा विषय होता त्याच्यात घोरण्यावर देखील त्याचा उपाय होतो. रात्रीचं जेवण लवकर आणि हलकं केलं की बऱ्यापैकी घोरण्यावरती पण परिणाम होतो, म्हणजे कमी होऊन जातं ते. ठीक आहे. ड्राय स्किनचं तर श्रीमाताजींच्या अमृतवाणीमधनं ऐकलंच आहे तुम्ही की लिव्हर हीट वाढली, ड्रायनेस वाढतो. पाणी कमी झालं की स्किन ड्राय होऊन जाते. ठीक आहे. आणि आत्ताची ह्याच्यामध्ये कुठलाही स्किन हा लिव्हरमुळे येतो. बॅक विशुद्धी आणि मणक्या संबंधीचं जे आहे ह्याच्यामध्ये स्पॉन्डिलायटिस, स्पॉन्डिलोसिस जे काही झालेलं असेल वयोमानानुसार, कॉम्प्युटरमुळं, जे काही मोबाईलमुळं, हिंदीमध्ये ओके. असे हिंदीवाले किती आहेत बरं? हा, हिंदीवाले कितने लोग आहे? ओके, 4-5 ही आहे. ठीक आहे. ठीक है, कोई परेशानी नहीं. तो स्पॉन्डिलाइटिस जो है ना, उसके लिए श्री माता जी ने सबसे पहले जो बोला है, पहले जो भी प्रॉब्लम है उसका पहला चक्र ढूंढना है. चक्र कौन सा है? विशुद्धि. तो पहले अपने को वेरीफाई करना है विशुद्धि रिलेटेड सब कुछ, जैसे कि डिटैच है क्या, है ना, हम बात करते वक्त बराबर बात करते क्या, वो क्वालिटीज पहले देखना है. दूसरा फिजिकल लेवल का एक्सरसाइज जो आज सुबह भी किया था, श्री माता जी ने बताया. मसाज बोला है, लेकिन पहले डॉक्टर को दिखा के जो भी एक्सरे वगैरह देखना है. बहुत बार श्री माता जी ने बोला कैल्शियम की कमी, प्रोटीन की कमी लेडीज में जो नींद को भी परेशान करते हैं, वो भी देखना पड़ेगा. जो भी विटामिन D3, कैल्शियम जो भी है उसका भी सपोर्ट लेना पड़ेगा. ठीक है. और वहाँ की देवी, अभी जैसे देवी कवच में अलग अलग अवयवों पर अलग अलग देवी का नाम है. जैसे ग्रीवा, ग्रीवा यानी आपकी गर्दन. ठीक है. ग्रीवायाम च भद्रकाली. ठीक है ना. तो भद्रकाली देवी मानेचं रक्षण करते हैं. ठीक है ना. चलिए, तो इस तरीके से आप विशुद्धि पर भी काम कर सकते हैं. व्हेरिकोज व्हेन्स चे 2 प्रश्न आलेले आहेत. ठीक है ना. वेरिकोज वेन्स तुम्हाला माहितीच है, ज़्यादा करके महिलाओं में ये समस्या आती है, वो भी आफ्टर डिलीवरी, और उसमें भी वज़न ज़्यादा होगा तो नीचे से जो एंटी ग्रेविटी ब्लड फ्लो ऊपर होना चाहिए वो नहीं होता है, और उसमें थोड़ा सा जो मसल्स का जो उसमें लिथार्जी आ जाती है, लूजनिंग हो जाता है, तो एंटी ग्रेविटी ब्लड पंप नहीं होता है ना. तो सबसे पहले नाभि पर काम करें, गणेश अथर्व शीर्ष. और ज़्यादा परेशानी हो तो आपको जो भी डॉक्टर जी ने स्टॉकिंग्स बोले होंगे, और उसमें जो एंटी ग्रेविटी पैर रखकर जो स्ट्रेचिंग एक्सरसाइज है वो भी थोड़ा सा फिजिकल लेवल पे आप ज़रूर करें. मालिश भी बताई है. बहुत ही अभी जैसे एक परसों मिले थे, बहुत इतने बड़े बड़े वेरिकोज वेन्स, तो डॉक्टर को भी दिखाना चाहिए. कभी कभार जब एक्सट्रीम केस होती है तो उसको सहन भी नहीं करना चाहिए. ठीक है ना. तो हम स्वयं के गुरु हैं तो उतना भी थोड़ा सा देखना जरूरी है. हाँ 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 हो. तर झोपूनचे जे एक्सरसाइज आहेत त्याच्यामध्ये जसं पायवर घेणं आहे एकाडे, तसं सायकलिंग सुद्धा ॲड करून घ्या. तर त्याच्यामध्ये झोपून सायकलिंग, ठीक आहे, क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज, याच्यामुळे सर्क्युलेशन वाढलं पाहिजे. ठीक आहे. अजून 2-3 प्रश्न आहेत, मी थोडं थांबतो. डॉक्टर वैभवना मी पुढे बोलवतो, त्यांच्याकडचे जे प्रश्न आहेत त्यांनी पहिले घ्यावे. जय श्री माताजी. मूळव्याधीबद्दलचा प्रश्न आहे. मूळव्याध माहिती आहे मूलाधारच्या इम्प्युरिटीजमुळे होतो. त्या इम्प्युरिटीज कुठल्याही प्रकारच्या असतो, तो मूलाधारचं क्लिअरन्स जे की माहिती आहे
भूतत्वाचं, म्हणजे जे आपण अन्वादी इथे गणेश चतुर्थीश म्हटलं गवतावर, तर ते एक फायदेशीर आहे. भूतत्वामध्येचा यूज करून क्लिअरन्स, गणेश चतुर्थीश, श्री गणेशांची 108 नावं. त्यानंतर खूप एक्स्ट्रीम केसेस असेल तर मग त्याला सर्जिकल ट्रीटमेंट लागण्याची गरज असते, पण त्याआधी आपण अजवाईनची धुरी पण घेऊ शकतो. त्याची पण एक विशिष्ट प्रक्रिया आहे. आणि सीड्स बाथ ज्याला म्हणतो आपण, की पाण्यामध्ये मीठ टाकून जसं आपण फूट सोक करतो तसं तिथे बसून पण ती प्रक्रिया करता येते. तर नेहमी मूलाधार क्लिअर करताना ज्यांना मूळव्याधीचा त्रास आहे त्यांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे लिव्हरला पण थंड करायचं, तर लिव्हरचं पण हीट तिथे गेल्यामुळे होते. देन पित्ताशयाचे स्टोन, आता पित्ताशयामध्ये स्टोन झाले असतील तर ते काढावं लागतील, कारण ते विरघळणं जरा कठीण असतं. पण अगेन इथे स्वादिष्ठान आणि नाभीचं क्लिअरन्स केलं. लिव्हर डाएटमध्ये तेलकट, तुपकट या वस्तू कमी खाणे, मसालेयुक्त कमी खाणे, जे लिव्हर डाएट आत्ता सांगितलं ते रिपीट करण्याची गरज नाही, ऑलरेडी झालेलं आहे. आणि जोडीला नाभीचं ट्रीटमेंट, तर व्हायब्रेटेड वॉटर खूप इफेक्टिव्ह असतं स्वादिष्ठान आणि नाभी करता. स्वादिष्ठांचा अगेन प्रश्न आलेला आहे, तर ते झालेच आहे. लिव्हर डाएट, आईस ट्रीटमेंट आणि जे आपण आत्ता कूलिंग ट्रीटमेंट केलेली आहे. अगेन लिव्हर रिलेटेड प्रश्न आहे ते झालेला आहे. पॅरालिसिसचा जो प्रश्न आलेला आहे, पॅरालिसिसमध्ये आता पॅरालिसिस जनरली हा राईट सायडेडला लेफ्टकडे ओढणारा, म्हणजे जे खूप राईट सायडेडनेस असतो त्याला सेंटरमध्ये करण्याकरता एक हा डिसऑर्डर त्यांनी येतो. तर याच्याकरता समजा जर लेफ्ट साईडला असेल तर म्हणजे राईट साईडचा मेंदू, आणि राईटचा असेल तर लेफ्ट साईडचा मेंदू. तर याच्याकरता जे आहे, या लेफ्ट साईडला असेल तर समजा राईट साईडनी जे चैतन्य उचलून लेफ्ट साईडला द्यायचं आहे, राईट साईडला उचलून लेफ्ट साईडला द्यायचं आहे, ते चैतन्य द्यायचं. एक हा हात श्री माताजींना पुढे करून या हातामध्ये सशक्त करा, नरिश करा अशी प्रार्थना करू शकतो. सोबतच राईट साईडचं ट्रीटमेंट, बर्फाची ट्रीटमेंट करू शकतो. जोडीदार आज्ञा असेल तर आज्ञेच्या ट्रीटमेंट्स आहेत. घी कपूर खूप महत्वाचं आहे. घी कपूरनी नरिश होतं. श्री माताजींनी सांगितलं 3 गोष्टी कंपल्शन आहेत सहयोगात. तर पहिलं काय, ध्यान तर आहेच, मीठ पाणी, दुसरं घी कपूर, तिसरं केलंय ना आपण, कॅन्डल नाही सांगितलं, कंपल्शन नाही आहे, शूबीट. या 3 गोष्टी महत्वाच्या आहेत. कारण जेव्हा आपण घी कपूर करतो तेव्हा आपल्या ब्रेनमध्ये डायरेक्ट ते जातं असं म्हणतो आपण, तर ते खूप महत्वाचं आहे. घी कपूर मॅन्डेटरीली करायला पाहिजे. तर हा प्रश्न एक झाला. पॅरालिसिस, हां, आज्ञेची ट्रीटमेंट आहे, तर आज्ञेची ट्रीटमेंट माहितीच आहे, कॅन्डल आणि हे श्री माताजींना प्रसाद ऑफर होतोय. चित्त सहस्रार स्थिर करून प्रार्थना करू. हे आदिशक्तिमा, आपण कृपावंत होऊन हा नैवेद्य स्वीकार करावा. श्री माताजी, या नैवेद्य बनवते वेळी कुठली कमी राहिली असेल, त्रुटी राहिली असेल तर ते क्षमा करा माता, क्षमा करा. जय श्री माताजी. एक कॉमन प्रश्न आहे, पित्त उठतंय नेहमी, स्किन रिलेटेड प्रॉब्लेम आहे, खाज हे होत आहे. दादांनी सांगितलं आता लिव्हर आहे, लिव्हर सोबत जोडीला नाभीचा पण करायचा आहे.
व्हायब्रेटेड वॉटर मला वाटतं नेहमी पिल्याने फायदाच होतो. 1 लोटा रात्री ठेवून द्यायचा, श्रीमातांसमोर व्हायब्रेट झालेलं अंशापोटी घेतलेलं त्याचा हे होतो. आणि लेफ्ट साईडची क्लिअरन्स, महाकालीची 108 नावं आणि कॅन्डल ट्रीटमेंट पण गरजेचं असते स्किनला. स्किन हा लेफ्टचा प्रॉब्लेम आहे की राईट? जसं तुम्ही दोन्ही सांगितलं, लिव्हर पण सांगितलं, कॅन्डल. आत्ताच लिव्हर याच्यात सांगितलं आहे श्रीमातांनी, लिव्हरच्या प्रॉब्लेममुळे स्किनचे डिझिजेस होतात. ॲलर्जी जी असते ती बेसिकली लेफ्ट साईडनी येते माझ्या मते तरी. बरोबर आहे ना? स्किन एलर्जी आणि बाकीच्या एलर्जी या दोन वेगळ्या आहेत. सगळ्या एलर्जी ॲलर्जी हा लेफ्ट साईड आहे, लेफ्ट आणि नाभी, ऑल द ॲलर्जीज. एक खूप मस्त प्रश्न आहे, शरीर का वजन कम होने ध्यान से कम हो सकता है क्या? तो ऐसा तो नहीं हो सकता, अब उसके लिए मेहनत करनी पड़ेगी, फिजिकल मेहनत. इंटरेस्टिंग सवाल है, एक्चुअली बहुतों को आता होगा. डॉक्टर साहब हमारा कभी कमते ही जा रहा है. बरं, याच्यामध्ये फॅट हे ब्रेन सेल्सला तयार होतं, म्हणजे स्वादिष्टान थ्रू फॅटचं युटिलायझेशन होऊन ते ग्रे सेल्स असतात आपल्या ब्रेनमध्ये, तर त्याच्यामध्ये कन्व्हर्शन होतं. म्हणून लहान मुलांना तूप वगैरे थोडं म्हणजे याच्यात द्यावं, संतुलनात द्यावं. हा पण एक छान प्रश्न आहे. ट्रीटमेंट जेवणासारखी करावी की प्रसादासारखी? काय हुशार आहे वो. आणि ती रोज रोज करायची की कधी कधी करायची? तर ट्रीटमेंट हे गरजेनुसार आहे. आपण प्रत्येकालाच खोकल्याचं औषध नाही देत, प्रत्येकालाच हे देत नाही. याचा एक रेफरन्स मला आठवतो, म्हणजे बा आहेत आपल्या ज्या होत्या, तर त्यांना कॅन्डल ट्रीटमेंट नव्हतं माहीत, असं काहीतरी एक रेफरन्स आहे. तर त्यांना विचारलं आपल्याला कॅन्डल ट्रीटमेंट नाही, ॲक्च्युली श्रीमातांनी डायरेक्ट रिलेशन दिलं आहे असं वगैरे स्टोरी आहे त्याच्याबद्दल. तर त्यांनी म्हटलं होतं की गरजच नाही पडली कधी. सो ट्रीटमेंट इज ॲज पर स्वादानुसार. ज्यांना जो प्रॉब्लेम आहे त्यांनी ट्रीटमेंट करावं. कारण असं बऱ्याचदा ऐकण्यात येतं की मी पूजेच्या आधी कॅन्डलिंग करून येते किंवा येतो, नेहमी कॅन्डलिंग करतो, गरज असो की नसो. पण ते चैतन्याची जाणीव घ्यावी. ज्याला चैतन्यात प्रॉब्लेम येतोय, कुठे इम्बॅलन्स वाटतोय, तर ती ट्रीटमेंट करावी. ट्रीटमेंट ही जेवणासारखी करू नये, तर ती कधी कधी करावी. का बरं करावी? तर ऑब्विसली बॅलन्स आहे, उत्थान आहे, त्याच्यासाठी करावी. जे लोक काही खात नाही मसाले पदार्थ, ऑलरेडी हे लिव्हर डाएटमध्ये आलेलं आहे, तर रेपिटेशन होईल. तर इथे थांबून आता मी आपले बलगुंडे काका आहेत त्यांना इथे आमंत्रित करतो. नाव बदललं ना, ते नव्हते का? आता काही म्हणावं, आता जायचंय, काय प्रॉब्लेम? जय श्री माताजी. काय प्रश्नाची उत्तरे द्यावी लागतात? प्रश्नच का असावी तो सहजोग्यानं? का असावीत अजूनही इतकी वर्ष आपण सहजोग करतोय तरी? कारण श्रीमातांची इच्छा असावी. शेवटी त्यांच्या इच्छेवर आहे, बरोबर आहे, राईट? हा, म्हणून ना एकदा श्रीमाताजी काय बोलल्या माहिती आहे की म्हणे, ज्या दिवशी तुम्हाला असं वाटेल की मी सहजोग पूर्णपणे शिकला आणि मी सहजोगी झालो, त्या दिवशी म्हणे तुम्ही सहजोगी नसाल. बोललेत ना श्रीमाताजी, इसलिए सीखते जाना पडेगा, है ना? ओके, राईट. सुरुवात करतो. प्रश्न आला, ग्रंथी काय आहे? मला माहित होते हे प्रश्न, कारण का खूप डिस्कशन चाललं होतं मागे काहीतरी. ब्रह्मग्रंथी, विष्णू ग्रंथी आणि रुद्र ग्रंथीची माहिती तुम्हाला माहिती आहे. मिराकल आत्ताचं लकीली मीनाक्षी ताईंना तो व्हिडिओ सापडला, म्हणून मी त्यातून सुटलो. त्या व्हिडिओची जी लिंक आहे
हां ती इथं आम्ही मयूरकडे वगैरे इथे युवा शक्तीकडे देईन. त्याच्यामध्ये 3 नॉट्स लंडनचं स्पीच आहे, पण त्यामध्ये सर्व माहिती आहे ना. पण ग्रंथी म्हणजे काय? ग्रंथी म्हणजे ग्लँड किंवा नॉट, होय की नाही, ही त्या मंत्राने सुटत असते. हे श्रीमातेने दिलेले मंत्र आहेत ते. पण श्री ब्रह्मा, श्री विष्णू, श्री महेश यांचे ते मंत्र आहेत जे श्रीमातेने दिलेले आहेत. त्याचा इफेक्ट आपण आज पाहिला, आपण आज तो अनुभवला. जर त्याच्याविषयी अजून काही जाणकारी हवी असेल तर श्रीमातेचं स्पीच सापडलेलं आहे, ते स्पीचची लिंक देऊन जातो. राईट? सॅटिस्फाईड? दुसरं एक इथं मला थोडासा उल्लेख करावासा वाटतो की एक बोर्डीला मेडिकल सेमिनार, म्हणजे आपण त्याला सेमिनार नाही म्हणू शकत, खरं 2 तास 32 मिनिटं श्रीमाताई तिथं बोललेल्या आहेत आणि प्रत्येक व्याधीची सहयोगाची ट्रीटमेंट सांगितलेली आहे. डॉक्टर विश्वजीत साहेब, राईट? बोर्डी मेडिकल सेमिनार हे तुम्हाला सापडेल डिजिटल लायब्ररीमध्ये. श्रीमाताईंनी स्वतः प्रत्येक डिझीजची ट्रीटमेंट त्या अमृतवाणीमध्ये सांगितलेली आहे. ओनली सगळे डिझीजेस फक्त कव्हर केलेत. काय ते? हां, ते देखील आहे. येस, राईट, बरोबर आहे. हां, ओके. चैतन्य लहरियों को सहस्त्रार पर महसूस करने के लिए कुछ बताएं. क्या बताओ? ध्यान तो आप करते हैं. 2 दिवस भारी सेमिनार झाला. सहस्त्रारावर जाणीव आली ना. पण आता एक गोष्ट समजून घ्या, जे आता इथं बोललं जात आहे की घी कापूर खूप कंपल्सरी आहे. जसं आपण मीठ पाणी करतो ना, घी कापूर खोलल्याने, घी कापूर नाकात घातल्याने, नाकात, कानात नव्हे, नाकात घातल्याने सहस्त्रार जास्तीत जास्त उघडेल, सहस्त्रारावर चैतन्याची जाणीव भरपूर येईल. तसंच हातावर देखील येईल. काहींच्या सहस्रारावर जाणीव येते पण हातावर येत नाही. होतं ना? विशुद्धी सोडवावी. हा, सहजयोगाने आपल्या मुलीचे विवाह बाहेर जरी केले तरी विवाह होण्याआधी घरी गणेश पूजा अथवा गौरी पूजन करायचे हे योग्य आहे काय? काय वाटतं तुम्हाला? कर्मकांड नका करू, कर्मकांड नका करू. चैतन्यावर बघा बाबा, हे पूजन घ्यायचंय की नाही घ्यायचंय. बरोबर आहे डॉक्टर? चैतन्यावर निर्णय घ्या ना. करेक्ट? चैतन्यावर निर्णय घ्या. बरं, तुम्ही बाहेर लग्न करताय, कुणाला आणणार? दारुड्या भटजीला आणि त्याच्याकडनं करून घेणार का आपल्या सहजोगाने करायचं? डिपेंड्स अपॉन तुम्ही व्हायब्रेशन चेक करा आणि करा. करेक्ट? ओके. श्री ललिता चक्र व श्री श्री चक्र यांच्या शुद्धीकरणासाठी काय करावे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. काय केलं पाहिजे? श्रीमाताईंनी सांगून ठेवलंय, भगिनींनी स्लीवलेस घालू नये. आम्ही पुरुषांनी काय करावं? सँडो बनियन घालायचं नाही. आपले महेश साहेब ते फुल घालतात, आम्ही पण सुरू करणार आता. काय? बरोबर आहे ते. हे प्रोटेक्शन करण्याकरता जे काही श्रीमाताईंनी सांगितलेलं आहे आपल्याला, ललित चक्राची श्री चक्राची माहिती ऐकली तर तुम्हाला अजून त्याच्यामध्ये त्याची उत्तरं ही सापडतील. ही 2 चक्र काय करतात? आपल्या चैतन्याचं नियंत्रण करतात. आपल्या चैतन्याचं नियंत्रण करतात ते. ओके. घरी व्यवस्थित हा प्रश्न सगळीकडे हे सुरू झालंय बरं काय. घरी व्यवस्थित ध्यान होते. सामूहिकतेमध्ये जाण्याच्या आधी चांगली स्थिती व चैतन्य असते, परंतु सामूहिकतेमध्ये गेल्यावर ध्यान किंवा चैतन्याची जाणीव तेवढी होत नाही. गुड क्वेश्चन. हे बऱ्याच ठिकाणी असं पाहिलं जातंय की पूर्वी जसे ध्यान केंद्र चालायचे
बरोबर आहे ना? ध्यान केंद्र झाल्यानंतर आपण सगळे सहस्रारातून हलके फुलके होऊन घरातून ध्यान केंद्रातून बाहेर जात होतो. कदाचित ती थोडीशी परिस्थिती आता ती बदललेली आहे. काय कारण असं व्हायला? एक्झॅक्टली. आता मी काय बोलेल तर कोणी रागावू नका बरं का माझ्यावर. जे कोऑर्डिनेटर आहेत त्यांनी डबल ध्यान करावं, डबल मीठ पाणी करावं, डबल घी कापूर घालावं. सहयोगामध्ये एक तत्व काम करता ये. अरे कोऑर्डिनेटरला बोललो म्हणून टाळ्या वाजवायला लागले काय? इथं आपण सगळ्यांनी करायचं आहे. मी फक्त कोऑर्डिनेटर या करता म्हणालो काय या करता म्हणालो की यथा राजा तथा प्रजा हे तत्व सहयोगात पण काम करतं. म्हणून आपली तिथं फार जबाबदारी आहे. आपणच आपलंच इतकं गुरुतत्व पॉवरफुल पाहिजे की कुणाची कुंडलिनी वर येते, कोण सहस्रारात येते, कोण नाही येत, कुणाचे काय समस्या आहेत. कारण का कोऑर्डिनेटर हा मायबाप आहे कलेक्टिव्हिटीचा. हे एक कारण आहे. आता दुसरं सांगतो. कोणी लिहिलंय रागावू नका, आपण देखील संतुलनात पाहिजे ना. श्री मातांनी हे सांगितलंय की डोंट ब्लेम एनीबडी एल्स. तुम्ही कुणालाही दोष देऊ नका. तुम्ही तुमच्या लीडरला दोष देऊ नका. तुम्ही तुमच्या घरच्यांना दोष देऊ. जर तुमचं ध्यान होत नसेल तर कुणाला दोष द्यायचा आहे म्हणून असं करायचं नाही. 5-4 इकडं असतात बोट, एकच तिकडं असतं. ते श्रीमाताईंनी सांगितलंय ना, हे श्रीमाताईंचे शब्द आहेत. म्हणून ते आपल्यावर देखील डिपेंड आहे. पण जर पूर्ण कलेक्टिव्हिटी जर एका स्तरावर जर यायची असेल तर त्या कलेक्टिव्हिटीतल्या प्रत्येक सहयोग्यांनी संतुलनात पाहिजे, तर ते वर्किंग होणार. करेक्ट? राईट. काका याच्यात ऍडिशन आहे, कलेक्टिव्ह व्हायब्रेशन एक्सचेंजनी फायदा होईल का? होणार. हे स्थिती 100%. कारण सेंटरवर आपण जनरली हे करत नाही, हे कुठे दिसत नाही आज करावं सर, की करावं. जर समजा मी किंवा बालकुर्णी काकांनी जर क्लिअरन्स करून मागलं तर कसं, तर ते करावं का? नाही, ते आता पूर्वी होत असायचं ना. चैतन्याचं आदान प्रदान व्हायचं, एकमेकाची चक्र सोडवली जायची. काही सेंटर्स आम्ही मुंबईमध्ये असे पण पाहिले की कोण जर जवळ येऊन जर बसला तर तो चित्तानं त्या शेजारच्या सहयोगाची चक्र सोडवायचा. त्याला तो सहसरळ राहायचा, पण तो सांगायचं नाही तुझ्या चक्रावर या बाधा आहेत, पकड आहेत म्हणून. हे खरं प्रेम आहे आपल्यातलं. हे आपण कधी पाहतच नाही. कुणाचं काय पकडायला पायाने. ते श्री महालक्ष्मी पूजा है ना, वो सहयोगी बोल रहा है कि वो सहयोगी बोल रहा है की तुम्ही भूत लगे. ते तशातली अवस्था अशी झाली आता. का तसं बरं होतं? आपणच आत्मज आहोत ना एकमेकाचे, एकमेकाला सोडवायचं आजपासून. राईट. ओके. घरातील कुटुंब प्रमुख जर सहयोग करीत नाही, त्यांच्या व्यवहाराचा घरावर, कुटुंबातील व्यक्तीवर परिणाम होतो. काय करायला पाहिजे? आता माझं उदाहरण दिलं तर चालेल? हा, सहयोगात जागृती मिळण्याच्या आदल्या दिवशी मी 2 बाटल्या पिल्या होत्या. मेजर साहेब हसू नका हो. काय खरं सांगतो, परिस्थिती अशी होती की रात्री 1:30 वाजेपर्यंत हाले डुले, समजलं असेल. मित्रांना घेऊन यायचं. काय ते आमच्या म्हातारे त्याच दिवशी काय थोडं जेवण करा म्हणायचं. राग आला की घरातील लोटे तांबे सगळे चेपलेले असायचे. पंजाबी सहयोगात आलं, ज्या दिवशी जागृती मिळाली, ज्यानंतर ध्यान सुरू केलं. ठीक आहे, घरी ध्यानाला सुरुवात केली. आमच्या मालकीनबाई म्हटल्या, ही काय बैदा घेऊन आलाय म्हणे. ही काय बैदा घेऊन आलाय, चांगली कामं कधी केलीच नव्हती. म्हटलं काय बोलू दे, मला इथं गुणगुण भारी वाटते ना. बारला जायचं बंद झालं.
भांडी फेकायची बंद झाली. ते म्हटले मला पण सहजोग सांगा. श्रीमाताईंनी जे सांगितले, सहजोगाची जाहिरात तुम्ही आहात. अहो तुम्ही बदलू शकता, त्या घरातील व्यक्तीला कशाला दोष देता? तुम्ही बदलून दाखवा ना. ती व्यक्ती तुमच्यातले पण काहीतरी दुर्गुण पाहत आहे. हे एवढ्या वर्ष सहजोग करते, हे बेन सुधरत नाही, तर मला काय सांगायला लागले? हम वैसे के वैसे ही बैठे हैं. हे चुपचाप असं करून ते ध्यानाला बसले. त्या बिचारा नवऱ्याला लागली भूक, त्याची काळजी नाही, काय मी सहजोग करायला लागलो. अरे असं कसं झालेलं यार? समजलं आता, नाही जास्त बोलत. ओके, हे काय? हाँ दादा, हमें 15 से 16 साल हो गए हैं सहयोग में. मुझे धूप से बहुत परेशानी होती है. ठीक है. बाहर से आने के बाद में तबीयत बिगड़ जाती है. खाने में भी बहुत सावधानी रखनी पड़ती है. अरे बाप रे, काय लक्ष देत असेल ना ही व्यक्ती. बिना रेस्ट किए कहीं जाना नहीं होता है. ही कुठली साइड आहे? ओळखा सर्व आहे ना? आहे ना लेफ्ट साइड? ज्याने लिहिलंय राग नका करो, मी नाही बोललो, कलेक्टिविटी बोलली. क्या करे, मार्गदर्शन कीजिए. कलेक्टिविटी मार्गदर्शन कर रही है. अपनी लेफ्ट साइड क्लियर करो आप, है ना? क्लियर करो आप. ठीक आहे. म्हणून जे संतुलन आहे, लेफ्ट टू राईट किंवा राईट टू लेफ्ट, हे जरूर करा. त्या त्या साईडची ट्रीटमेंट होणं फार आवश्यक आहे. तरच आपल्याला संतुलन होईल, तरच आपले प्रॉब्लेम्स मिटतील. म्हणून जे सहयोगात श्रीमाताईंनी सांगितले की देर आर नो प्रॉब्लेम्स इन सहयोगा, प्रॉब्लेम्स आर ओनली इन मॅथमॅटिक्स. फक्त गणितात प्रॉब्लेम आहेत, सहयोगात नाही आहेत. म्हणजे सहयोगात नव्हे, सहजयोग्यांना. राईट, आपल्याला क्लिअर करून घ्यावं लागेल. ओके. हो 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 हो. मी सहयोगात 25 वर्षापासून आहे. ओके. पण मला अजून सर्वांना समोर उभं राहून सहयोगाची माहिती देता येत नाही. मला सर्व येतं, पण मला समोर गेल्यावर बोलणं येत नाही. कोणी लिहिलंय? सांगा ना, सांगा प्लीज प्लीज. कोणी लिहिलंय? कोणी लिहिलंय? हात वर कराल? नाही करणार? इथे कलेक्टिव्हिटी ओळखू शकते बरं का कोणी लिहिलंय. काल डॉक्टर साहेबांनी सांगितले कसं चेक करायचं ते. बरं असू दे, तसं नाही आहे ते. अहो एक सिंपल इलाज आहे. श्रीमाताईंना प्रार्थना करा की श्रीमाताजी माझी भीती घालवा, मला सर्वांच्या समोर मला बोलण्याची शक्ती द्या. तुम्हीच बोलणार आहात, मी नाही बोलणार. प्रार्थना करा. एकदाची गंमत सांगतो. एक पब्लिक प्रोग्राम होता. आमची एक ताई होती. त्या ताईनं काय म्हटलं, ताई फर्स्ट टाइम म्हटलं आज तुम्ही जाऊन सहयोग सांगायचं. अरे काका मी कसं सांगू? म्हटलं तुम्ही श्रीमाताईंना प्रार्थना करा. त्यांनी श्रीमाताईंना प्रार्थना केली. त्या कलेक्टिव्हिटी समोर जाऊन त्या उभारल्या. सुरू झालं त्यांचं. ठीक आहे. 2 मिनिटात त्यांनी त्यांचं ते लेक्चर संपवलं आणि परत येऊन बसल्या. म्हणे काका जावा तुम्ही परत. झालं, आपल्यावरच ती बारी आली. सगळा पब्लिक प्रोग्राम झाला. आम्ही घरी परतायला लागलो. मी त्या ताईंना म्हटलं तुम्ही 2 मिनिटात का हो परत आला? तर त्या ताईंचं उत्तर काय होतं माहितीये का? म्हणे मी श्रीमाताईंना प्रार्थना केली होती की श्रीमाताजी मला फक्त 2 मिनिटं बोलायचं आहे. मला सहयोग श्रीमाताजी सर्वांना सांगायचं आहे, मी तुमचं मूल आहे.
मी तुमची काय मावळे आहोत आम्ही? का भ्यायचंय आपण सहजोग सांगायला? भिलं नाही पाहिजे. हे बाकीचे अगुरुवाले बघा कसे पब्लिसिटी करत फिरतात आणि आम्हीच नाही करत. बोललोय ना श्रीमाताईंनी कितीतरी वेळा. ठीक आहे ना? जय श्रीमाताजी. शेवटचे घरातील सगळे सहयोगी नाहीत. बर, मान्य. व अगुरूची घरात पूजा करतात, त्यामुळे त्याचा त्रास आपल्याला होतो. यातून बाहेर पडण्यासाठी काय उपाय आहे? आता आम्ही तर हे सांगू शकत नाही. नवरा बायको असेल तर सोडचिठ्ठी घ्या. वकील साहेब नाही सांगू शकत, होय की नाही? ह्याच्यात आता समाधानकारक उत्तर दिलं गेलं पाहिजे. काय दिलं? एक्झॅक्टली. पण तो नवरा गुरुचा करत असला तर काय काळजीपूर्वक बोलले ना ते आता. बिलकुल आपण नाही, बरोबर आहे. परत शेवटी तीच गोष्ट आहे. श्रीमाताजींची शक्ती तुमच्यामधून प्रतिबिंबित कधी होईल? कधी होईल सांगा तुम्ही? आपल्यातून ती शक्ती प्रकट झाली पाहिजे ना, आपल्या व्हायब्रेशन्सनं ना. तुमचं गुरुतत्व तुम्ही जागृत करा ना. त्या गुरुचं काय चालणार आहे? काय गुरुची ताकद आहे तिथे? इथे श्रीमाताजी गुरूंच्या गुरु बसलेले आहेत. करा ना आपल्या स्वतःवर काम तुम्ही. भिवू नका, मी सांगतो तुम्हाला, भिवू नका. मला एवढं माहिती आहे, तुमचं सहस्रार उघडलं तर कुणा तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. उलटे तर अगुरू आले ना. आता मी दुसरा शब्द बोलणार होतो, कारण इथं मला बोलायचं नाहीये. पाया पडत येतील तुमच्या, आम्हाला सहयोग द्या म्हणून. या स्थितीला आपण गेलं पाहिजे. मला सहयोग सांगा तुमचा काय आहे? का तुमच्यामध्ये एवढं तेज आहे? का तुमच्या वागण्या बोलण्यामध्ये आपल्या आचरणातून सहयोग दिसला पाहिजे. तो घरच्यांना पण असू दे. आपण घरच्यांना हेट करत फिरतो, त्यांनी तुमचं कौतुक करायला पाहिजे. वस्तू हे तुम्ही सहयोग करत आहात, काहीतरी वेगळं होत आहे. बरोबर आहे? एक्झॅक्टली. आपलं संतुलन मेंटेन करायचंय, सगळं काय. जय श्रीमंत. चिठ्ठ्या संपल्या, परीक्षा संपली. डॉक्टर विश्वजित साहेब इकडे बसले तर सगळे. माझी इच्छा आहे की आपण तुम्ही कराव्या, म्हणजे सगळ्यांना अजून सिलेबस आलाय का? ये बाबा. ओके. येस. हा खूप सर्वांनी प्लीज या प्रश्नावर ना थोडस हे करा. तेच थोडं झालेलं आहे सर्व झालेलं आहे. बघा, खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि कॉमन प्रश्न आहे. हा प्रॉब्लेम आपल्या सर्वांना होत आहे. प्रचार प्रसार करत असताना एकदा प्रसार होतो, परंतु नंतर दुसऱ्यांदा त्याचा फॉलोअप घेताना जास्त रिझल्ट्स मिळत नाही. तर यावर आपले बरं काय? अच्छा, सोल्युशन आहे. हा, काय याच्यावर काय उत्तर असावं? नाही, आठवा. नाही, श्रीमाताईंनी काहीतरी सांगितलंय. आठवा. दोन गोष्टी सांगितल्या. एक, नीट ऐका. परमपूज्य श्रीमाताईंनी या प्रॉब्लेम विषयी एक खास गोष्ट अशी सांगितली होती की प्रोग्रामला 1000 जण येतील, फॉलोअपला 200 जण येतील, सेंटरला नंतर 2-3च असतील. याचं एक प्रामुख्यानं श्रीमाताईंनी कारण सांगितलेलं आहे. ते असं आहे, नीट ऐका बरं का, की आपल्या कुंडलिनी आईचं जे स्पीड आहे, गती, ती ऊर्ध्वगामी असते ना.
ती जी गती आहे ते निगेटिव्हिटीच्या स्पीडपेक्षा कमी आहे. गॉट द पॉइंट? हे श्री माताईंचं वाक्य आहे, माझ्या अंगचं नाही आहे. कुंडलिनी आईची स्पीड हे निगेटिव्हिटीच्या स्पीडपेक्षा कमी आहे. म्हणजे निगेटिव्ह जास्त स्पीडनं हवी होती. म्हणून ज्यावेळी आपण प्रचार प्रसार करतो, करेक्ट आहे, त्यांना हे सांगायचं आहे, समजा तुम्ही सकाळी दुपारपर्यंत प्रचार केला तर त्यांना हे सांगायचं आहे, आज संध्याकाळी तुम्ही ध्यान करून पहा. आपण ते बोलतच नाही, बरोबर आहे, आपण ते सांगत नाही तुम्ही ध्यान करा म्हणून. उद्या फॉलोअपला या म्हणतो, इफ आय एम नॉट रॉंग, असंच बोललं जातं, होय की नाही? ते ध्यान करत नाहीत. ज्या दिवशी फॉलोअप येतात तोपर्यंत निगेटिव्हिटी हवी झालेली असते. लक्षात आलं? दुसरं अजून एक गोष्ट लक्षात घ्या, फॉलोअपला गेल्यानंतर एक श्री माताईंचं एक लेक्चर आहे बरं का, एक अमृतवाणी, ज्याच्यामध्ये नवीन साधकावर तुम्ही काय कार्य केलं पाहिजे याची अमृतवाणी आहे. ती सापडल्यास पाठवून दिली. हे नंबर 2. त्याच्यामध्ये श्री माताईंनी हे सांगितलेलं आहे की फॉलोअपच्या वेळी आपण काय करतो, आपलं नॉलेज त्यांना सांगायला जातो की तुम्हाला किती माहिती आहे. चक्र, नाड्या, ही ट्रीटमेंट, ती ट्रीटमेंट. तिथं आपलं नॉलेज दाखवायचंय का श्री माताजी काय करतात ते दाखवायचं आहे. त्यांच्या कुंडलिनीकडे लक्ष द्या. त्यांची कुंडलिनी सहस्रारातून वर येते की नाही हे आपण का पाहत नाही? त्यांना चेक करा ना, वर सहस्रावर चेक करा, त्यांचा थंडावा वर थंड आले की नाही, ते थंड येते का गरम येते, हे आपण कधीच त्यांच्यावर कार्य करायला जात नाही, उलट भीतो आपण. करा ना कार्य. जर तुम्ही कलेक्टिव्ह मध्ये गेला असाल ना तर एक एक ग्रुप तुम्ही दत्तक घ्या. समजा आता तुम्ही तिथं 50 जण असतील, तुम्ही 5 जण गेला असाल तर 10 लोकांच्यावर तुम्ही काम करा. त्याची कुंडलिनी वर येते की नाही बघा ना. श्री माताजी तयार आहेत तुम्हाला तिथं शक्ती द्यायला. आपल्या हातावर कुंडलिनी येते ना वर, मग ते चेक करा. आमच्या इथे खेडेगावात एक सेंटर श्री माताजींच्या कृपेत झालं. त्यांना मी काही नॉलेज सांगितलेलं नाही, फक्त ध्यान कसं करायचं, इथं कुंडलिनी कशी यायची झालं. एकीचं मायग्रेन बरा झाला, एकीचं काय काय बरं झालं, हायपर ऍसिडिटी बरी झाली, एकीचा बीपी बरा झाला. 12-13 लेडीज होत्या, आता 35 लेडीज आहेत तिथे. हे वर्किंग ज्यावेळी होईल त्या ठिकाणी का नाही तिथं सेंटर स्थापित होणार? रिझल्ट ओरिएंटेड आपण राहायला पाहिजे. आणि रिझल्ट मिळण्याकरता काय करायचं आहे ते आपल्याला ती सत्सद विवेक बुद्धी वापरावी लागणार. तुम्ही चेक करा त्यांची कुंडलिनी वर येते की नाही. तुम्ही जर त्यांना बोट हे ते सगळं, अहो ते तर त्यांना सांगायचंच आहे, त्यांची कुंडलिनी पाहत कुठे आहे तुम्ही. राईट? हे बरोबर आहे उत्तर ना? ओके. ठीक आहे. फार सुंदर तुम्ही प्रश्न विचारलाय, फार सुंदर प्रश्न विचारलाय. हे पब्लिक प्रोग्रामचे जे हे श्री मातांनी हे जी टेक्निक जी काढली आहे ती का काढली होती? हीच टेक्निक का काढली अशी? मासेसमध्ये जा, मासेसमध्ये पब्लिक प्रोग्राम घ्या. राईट? श्री माताजी असंच करायचं ना. आता मुंबईमध्ये पण आम्ही पाहिले 5-5 लोक असायची. शिवाजी पार्कचा जो साकार स्वरूपात जो पब्लिक प्रोग्राम आम्ही होतो त्यावेळी तिथं. बरोबर आहे? ही टेक्निक का काढली? कारण त्यातले हिरे आपल्याला हेरायचे आहेत. सगळेच हिरे तुम्हाला मिळणार नाहीत, त्यातले काही जण मिळतील. म्हणून नाराज नका हो. तिथं स्थापित नाही झालं, कधीतरी बी पॉझिटिव्ह, कधीतरी त्यातले कोणतरी सहयोगाला चिकटतील, कोणतरी त्यातल्या सहयोगात येईल.
कार्य करायचं नाही असं. मी रिझल्ट ओरिएंटेड का म्हटलं, फॉलोअपच्या वेळी काय करायचं ते मी तुम्हाला सांगितलं, पण पब्लिक प्रोग्राम घेतलाच पाहिजे. एकदा माहिती आहे US मध्ये काय झालं होतं, $50,000 खर्च करून एक हॉल घेतला गेला. कोणाला माहिती आहे ही स्टोरी? श्रीमाताईंनी सांगितलेली आहे. श्रीमाताजी स्वतः तिथं होत्या, कोणीच नाही आला, एकटा आला आणि तो एकटा सहयोगी झाला. मग ह्यातलं कोणतरी तुम्हाला सापडेल ना, करेक्ट? श्रीमाताईने प्रार्थना करा. हो येस, असतात जरूर जरूर जरूर. हो व्हेरी गुड व्हेरी गुड. केलं पाहिजे आपण, ते करायलाच पाहिजे, आपलं कामच ते आहे. मगच तर आपली स्थिती वाढत जाते. ते भले 2 दिवसांना परत ढुर्ज होते, होय की नाही, पण केल्यानंतर तर भारी वाटतंय. राईट. अरे हे बहुत लंबा चौड़ा लिखा है. हे काय, पेपर चिट ठेवून जे माताजींच्या जवळ कोणताही प्रश्न असेल तर किंवा काय करण्यात येईल, किंवा 4 किंवा 2 ऑप्शन्स आज चिठ्ठी ठेवून ते जो आदेश मजकूर. हे कोणी लिहिले, काय आहे हा प्रश्न, मला समजेना झालंय, जरा सांगाल का प्लीज? पेपर चिठ्ठी ठेवून माताजींचा जेव्हा काही प्रश्न असेल किंवा त्याचे 3 किंवा 4 ऑप्शन्स असतील त्यापैकी 2 चिठ्ठी बाजूला काढून ते काढणं, तर ते कितपत मिळतं म्हणजे व्हायब्रेशन्स बघून नाही. मग डॉक्टर साहेबांनी घेतलं तसं बरोबर आहे. असं व्हायब्रेशन्स पाहून करायचं. येस, खालचं कारण काय हँड रायटिंग आहे ते. ओके ओके. थँक्यू सो मच. हां, हे चिठ्ठी ठेवून काल डॉक्टर विश्वजित साहेबांनी ते प्रयोग आपल्याकडून करून घेतले होते. ज्यावेळी आपण तुमच्या 3 ऑप्शन्स असू दे, 4 ऑप्शन्स असू दे, त्या चिठ्ठीला मला फक्त एवढंच माहिती आहे की तुम्हाला माहिती आहे की सहजोगाला व्हायब्रेशन्स आहेत, राईट? बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो, अरे मी मीठ पाणी केलं नाही, त्या चिठ्ठीचे व्हायब्रेशन्स कसे बघू, माझं आज ध्यान झालं नाही, त्या चिठ्ठीचे व्हायब्रेशन्स कसं बघू. तुम्हाला व्हायब्रेशन्स आहेत. तुमच्या समोर सत्य आलं तर तुम्हाला चैतन्य येणार. हे वरदान आहे आपल्याला श्रीमाताजींचं. म्हणून बिलकुल तसा विचार नका करू की माझं आज ध्यान चांगलं झालं नाही तर मला चैतन्य येणार नाही. जर तुम्ही 4 ऑप्शनच्या चिठ्ठ्या ठेवल्या जर असतील तर बेटर आहे की इंडिव्हिज्युअली तुम्ही प्रत्येक चिठ्ठीचं व्हायब्रेशन्स पाहू शकता, त्याप्रमाणे तुम्ही चॉईस करू शकता. डॉक्टर साहेबांनी काल पण आपल्याला ते शिकवलेलं आहे, करेक्ट आहे ना? हां, राईट. दुसरं, नवीन लोकांनी इंडिव्हिज्युअल जागृती किंवा जर ते रेग्युलर सेंटरला त्यांना व्हायब्रेशन्स द्यायला चुकीचं आहे का असं ते म्हणतात. बघा, इंडिव्हिज्युअल जागृती नवीन लोकांना तर तुम्ही देऊ शकता. 2 मेथड आहेत, तुम्ही इंडिव्हिज्युअल द्या किंवा तुम्ही कलेक्टिव्ह द्या, होय की नाही. पण ते चेक करा की कुंडलिनी आई सहस्रारात आली की नाही, त्याची प्रॉपर जागृती झाली की नाही. माझ्याकडे एक व्हिडिओ आहे, तो मी शेअर करेन. श्री माताजीने सांगितले, आप में गहनता होनी चाहिए. जो देणारा असतो ना, त्याचं जे सहयोगाचं लाईफ आहे, तो जो घेणारा आहे ना तेवढं असू शकतं. माइंड इट. म्हणून आपली स्थिती योग्य पाहिजे, आपल्यामध्ये ती गहनता पाहिजे. म्हणून श्री माताजी आम्ही पूर्वी ऐकायचो, हे काही जणांना पटेल, जागृती निर्विचारितेमध्येच दिली गेली पाहिजे. हे श्री माताजींचं वाक्य आहे, राईट? असं आहे. दुसरं आता तुम्ही म्हटलं की सेंटरवर त्याला तुम्ही व्हायब्रेशन देऊ शकता का? कुणावर जर काम करायचं असेल तर प्लीज कलेक्टिव्हली वर्क करा.
इंडिव्हिज्युअली तुमची कपॅसिटी पाहिजे तर तुम्ही काम करू शकता. नाहीतर तुमच्यामध्ये जे येतंय गॉड्स रिअलायझेशन अमृतवाणी, तुमच्यामध्ये जे येतंय ते तुम्हाला काढता आलं पाहिजे. ही कपॅसिटी तुमच्यात पाहिजे. पण बेटर वर्क कलेक्टिव्हली. राईट. तिसरं, श्री आदिशक्तीच्या मंत्राबाबतीत ते तर आपण सेंटरला घेतच असतो. त्यात चुकीचं काय? हा, आदिशक्तीचा मंत्र, त्यात काही चुकीचं नाही आहे. तुम्ही ते कधीही घेऊ शकता. ओके ओके. नवीन साधकांना सहयोगात छान प्रस्थापित करण्याचे उपाय आता सांगितले गेले. छान प्रश्न, छान आहे. करा ना काम त्याच्यावर. त्याचं उत्थान ज्यावेळी, त्याच्या उत्थानाकरता तुम्ही कार्य कराल ना, त्यावेळी तुमचं उत्थान होईल. हेच आपलं काम आहे. आपल्याला सहयोगी बनवलंय कशाला? दुसऱ्याला सहयोगी बनवण्यासाठी. हे तर आम्हीच म्हणतोय, माझा हा प्रॉब्लेम सुटत नाही, माझं हे होत नाही. दुसऱ्या सहयोगाकरता प्रार्थना करून पहा ना, बघा कसं काम करतंय. राईट. ओके. जुळलेले नवीन साधकात सातत्य निर्माण करण्याचे उपाय हेच तर आहेत. पण अशा गोष्टी सेंटरमध्ये होतात. तो बिचारा नवीन साधक सेंटरला येतो जागृती घेऊन, त्याशी कोणी बोलत पण नाही. त्याला विचारत नाही, बाबा घरात तुम्ही ध्यान केलं, कसं वाटतंय तुम्हाला, काही प्रॉब्लेम आहे का? तुम्ही त्यांच्या प्रॉब्लेम विषयी काय बाबा तुला, त्यांची चक्र ओळखा. मेरे साथी क्यों? गेलं ना, जाऊ तिकडे. ऐकू येत आहे? ओके. तर ते उपाय झालेले आहेत. आता त्यांची कुंडलिनी चेक करा, त्यांना मेटपाणी करायला शिकवा, त्यांची जी साईड आहे ती पहा, त्यावर त्यांना त्यांना कार्य करायला शिकवा. राईट. थँक्यू. माईक लावणार आहे का? Bluetooth mode. जय श्री माताजी. सहयोगी भाऊ बहीण असो किंवा अन्य कोणतेही सहयोगी यांनी आपापसात लग्न जुळवणे योग्य आहे का? नाही, बिलकुल नाही. आणि कोणी जर असा जर प्रयत्न करत असेल, व्हायब्रेशन्स बघून लग्न करायला लावत असेल, प्लीज डोंट फॉलो. जे सहयोगामध्ये प्रोटोकॉल्स घातले गेलेले आहेत, जसं पूजेच्या वेळी त्या सिलेक्टेड पूजेच्या वेळी ज्याचे काही मॅरेज फॉर्म भरला जातो त्याच माध्यमातून लग्न व्हावे, अन्यथा ती यशस्वी होणार नाही. जय श्री माता. किसी के अंदर भूत बाधा है तो उसे कैसे क्लियर करेंगे, हे तुम्ही ओळखाल कसं, पहिलं ते शिका. किसी के अंदर भूत बाधा है म्हणजे कसं तुम्ही ओळखणार? ते कसं ओळखणार? भूत कसं ओळखणार? नाही, भूत कसं ओळखणार? एकदम अंगात कशाला आणताय त्याच्या? तसं अंगात आलं तर कुंडलिनी खाली खेचायची, किंवा ट्रान्समध्ये जात असेल तर कुंडलिनी खाली खेचायची. जर त्याचं लेफ्ट स्वादिष्ठान तुम्हाला लागत असेल तर ते भूतबाधा आहे. आणि लेफ्ट स्वादिष्ठान आणि लेफ्ट आज्ञा हे कधीही कॉम्बिनेशन नसावं. राइट. ओके. शुभ इट लगातार कितने दिन कर सकते हैं? फिर वही बात है, जेव्हा रिक्वायरमेंट आहे तेव्हा करा. शुभ इट वर एक कर्मकांडावरचं एक लेक्चर श्री माताजींचं आहे. जर तुम्हाला जर अहंकार झाला तर स्वतःवर शुभ इट करा. लेफ्ट साइड जास्त वीक होत असते, राईट टू लेफ्ट टाका, लेफ्ट साइडची ट्रीटमेंट घ्या. सामूहिक ते ध्यान करीत असताना
संतुलन लवकर मिळते आणि घरी ध्यान करत असताना संतुलन मिळत नाही. वारंवार येडानाडी वीक होत असते. घरामध्ये पण जाऊन छानपैकी संतुलन करून घ्या. पेशन्स ठेवत नाही तुम्ही, राईट. आता लेफ्ट टू राईट जे व्हायब्रेशन पास करायचे त्यांना फास्ट बॅलन्सिंग होत आहे, ते बॅलन्सिंग करा तुम्ही. गृहलक्ष्मी राजलक्ष्मी चक्र हे कसं क्लिअर करायचं? गृहलक्ष्मी, मी समाधानी आहे, मी शांत आहे, मी उदारचित्त आहे. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, डावी नावी लवकर सुटत. यशोमाताईंचं पण वाक्य आहे. ट्रीटमेंट्स आहेत. श्री माताजींच्या फोटोच्या डोळ्यामध्ये तुम्ही कंटिन्युअस बघत राहा जोपर्यंत तुमच्या डोळ्यातून पाणी येत नाही, डावी नाभी सुटेल. हां, श्री गृहलक्ष्मी साक्षात मंत्र पण घ्या आणि आपल्या गृहलक्ष्मीला खुश ठेवा हो. आणि भवसागरच्या बाधा आणि नाभी चक्राच्या बाधा कशा प्रकारे क्लिअर होतील किंवा करता येतील सगळं काही आहे. गुरूंचा मंत्र आहे. व्हायब्रेटेड पाणी प्या, व्हायब्रेटेड सॉल्ट, व्हायब्रेटेड शुगर हे आपण आपल्या जेवणामध्ये घालायला विसरलेलो आहे. सगळ्या बाधा निघून जातील, राईट. आणि समाधानी तर राहिलं पाहिजे. शेवटची चिठ्ठी आता नको बरं का, तिथं आता वॉर्निंग पण आलेली आहे. 12 वर्षाचा मुलगा आहे, त्याचा डावा डोळा तिरपा पाहतो, सहजोग ट्रीटमेंट सांगा. डॉक्टरने ऑपरेशन सांगितले. डॉक्टर वैभव साहेब आणि डॉक्टर विश्वजा, हा तुमचा प्रश्न. कुड यू प्लीज आन्सर? हां हां सगळ्या चक्रांची तत्व आपल्यामध्ये प्रस्थापित केली पाहिजेत. एक 22 मिनिटाचं लेक्चर आहे, ते मी पाठवतो. श्री माताजींनी त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये 68 पॉईंट आहेत, 68 22 मिनिटाच्या स्पीचमध्ये. ते मी पॉईंट्स पाठवून देतो. त्याच्यामध्ये सहजयोग्यांनी काय प्रॅक्टिस केली पाहिजे? टू प्रॅक्टिस लव, टू प्रॅक्टिस कंपॅशन, टू प्रॅक्टिस टुगेदरनेस, टू प्रॅक्टिस टू बी इन कलेक्टिव्ह, हे सगळं श्री माताजींनी सांगितलेलं आहे. त्याचं प्रॅक्टिस करणं फार आवश्यक आहे. आम्ही चक्र सोडवण्याचा प्रयत्न तर करत असतो, पण ती तत्व आपल्यामध्ये उतरत नाही आहेत. मुलाधाराचं तत्व आपल्यामध्ये उतरलं पाहिजे. तुम्ही खाली बघून चाललं पाहिजे. तुमच्यापेक्षा ज्या कमी वयाच्या ज्या भगिनी किंवा गृहिणी असतील त्यांच्या डोळे घालून तुम्ही नाही बोललं पाहिजे. ही तत्व नाही का सुधारली पाहिजे आपल्यामध्ये? बर, सेंट्रल हार्ट उगाच असेच आपण भीती घेत राहतो. काही कशाला ते भीती घ्यायचे? तुम्ही भीती घेतली की तुम्ही लेफ्टला जाल. ही जी तत्व आहेत ते आपल्यामध्ये बाणावी लागणार, आपल्यामध्ये घ्यावी लागणार, करेक्ट. म्हणून त्या तत्वावर काम करणं आवश्यक आहे. जय श्री माताजी. एवढा प्रश्न मुलाच्या डोळ्याचा आहे, तेवढं प्लीज घ्या. जय श्री माताजी आहे. थँक्यू. सॉरी. जय श्री माताजी. आता खूप वेळ झालेला आहे. शेवटचे 2-3 प्रश्नांचं उत्तर देऊन लगेच थांबूया आपण. आत्ता जो हा 12 वर्षाचा मुलगा आहे त्याचा डावा डोळा तिरपा आहे, तर सहज ट्रीटमेंट सांगा. डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलेलं आहे. आता एक लक्षात घ्या, अशा केसेसमध्ये दुरुस्ती महत्त्वाची आहे. त्यामुळं पहिलं ऑपरेशन करून ते करून घेणं गरजेचं आहे. तसंच कॅटरॅक किंवा ह्या ज्या गोष्टी असतात ह्या ऑपरेशन करून लगेच सोडवायला सांगितलेल्या आहेत श्रीमाताजींनी. घी कापूर टाकल्यानंतर शिंका येतात, तर 100त 10 सहजोगी असे भेटतात की शिंका येणं, डोकं धरणं, डोळे लाल होणं, कापराची ॲलर्जी असते. अशा वेळी त्यांनी फक्त साधं व्हायब्रेटेड तुपाचा वापर करावा, कारण की वंगण कमीत कमी तरी मिळून जाईल आणि हंसाचं काम होऊन जाईल. रात्री उशिरा झोप येत नाही अशांना दोन्ही साईड काम करावं लागेल. वास्तविक श्रीमाताजी म्हणतात महाकाली जे आहेत ते तुम्हाला शांत करून झोपवतात, पण जर राईट साईड सतत चालू असेल आणि हे ते असेल तर पहिली राईट शांत करा, मग महाकालींना विनंती करा आणि गुड नाईट. जास्त डोकं दुखत असेल तर काय करायचं, तर श्री माताजींनी सांगितलेलंच आहे. आपण लिव्हर डाएटमध्ये पण ऐकलं आहे.
वीक म्हणजे मायग्रेन हा लिव्हरनी श्रीमाताजी बरे करतात. सगळं लिव्हर डाएट संबंधीचं अमृतवाणी, स्ट्रेस म्हणजे स्वादिष्ठान एवढं सांभाळायचं, नाकातलं तूप कापूर आणि वरचे पिठांचा मसाज करून निर्विचार राहणं. एक दादांची एन्जिओप्लास्टी झालेली आहे 2015मध्ये, शुगर आहे, आता गोळ्या खात आहेत. तर फक्त तळव्यात हात आणि पाय गरम होत आहेत. आता जे होऊन गेले त्याचे काही काळजी नाही. थोडंफार उष्णते हे ज्या गोळ्यांमुळं पण खूप अनेक वर्ष खाल्ल्यामुळं पण लिव्हरवर लोड येतो, ठीक आहे ना. तर संतुलन आणि शेवटी हार्ट म्हणजे शिव, आणि शिव हे ह्यांना शिवचं जे तत्व आहे, जसं आपण म्हणतो की करचरण कृतम वकाला, पण कॅन्डलला तो मंत्र ऐकला हो की नाही, तो पूर्ण हृदयातनं घ्यावा. आणि बाकी मग मीठ पाणी आणि थोडंसं व्हायब्रेटेड कोकोनट ऑइलचा तळव्याला मसाज करू शकतात, ही उष्णता निघून जाते. शेवटी हात आणि पाय अशी गोष्ट आहे की हे अर्थिंग पॉईंट्स आहेत, त्यामुळे ह्यातनंच निघणार, अजून कुठून निघणार. आणि सर्वात महत्त्वाचा हा आहे, ह्यातनं सगळं रिलीज होत असतं. ठीक आहे, चला हा झालेला आहे प्रश्न. प्रेमतत्वाचा आत्ता आला आहे प्रश्न, पण ठीक आहे, तो झालाय उत्तर ना. ठीक आहे. आर्थिक उत्थानासाठी पण विचारलंय आणि नोकरीचा प्रश्न आहे, हे दोन आहेत. आता एक लक्षात घ्या, परमेश्वरावर पहिला विश्वास ठेवावा लागेल. श्री माताजींनी सांगितलं आहे की परमेश्वर किंवा शक्ती जी आहे हे म्हणजे जसं जिजसजींबाबतीत, ही इज द कम्फर्टर, ही इज द डुअर. करता करिता सर्व धरता ते आहेत. एकही पक्षी किंवा प्राणी उपाशी झोपत नाही, हे लिहून घ्या. ठीक आहे ना, कारण की काहीतरी व्यवस्था केलेली आहे त्याची परमेश्वराने. मग तुम्ही जर त्या व्यवस्थेशी त्याच्याशी एकरूप झाला तर तो तुमची नक्कीच व्यवस्था करेल. थोडे धीर धरा, पेशन्स धरा, मध्यावर राहा. महालक्ष्मी तत्व हे नेहमीच महालक्ष्मी तत्वाकडे तुम्हाला घेऊन जाईल. आजचे प्रश्न इथेच थांबलेले आहेत. पुन्हा आठवण करून देतो, परमपूज्य श्री माताजींच्या अनेक अमृतवाणी आहेत, तरी अनेक म्हणजे 7-8 निघतील. क्वेश्चन अँड आन्सर सेशन्स स्वतः श्री माताजींनी अनेक उत्तरं दिलेली आहेत, ती जरूर ऐका. आजच्यासाठी थांबूया. जय श्री माताजी.